दारगळे ई लर्निंग क्लासीचें उक्तावण जालें। GMR गोवा आंतरराष्ट्रीय विमानतळ मर्यादीत आनी GMR वरलक्ष्मी फाउंडेशनान एकठांय येवन ह्या ई लर्निंग क्लासीक सुरवात केल्या। आरडेक्स गोवा ब्युरो रिपोर्ट। GMR गोवा इंटरनॅशनल एअरपोर्ट लिमिटेड आणि GMR वरलक्ष्मी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमान ही ई लर्निंग क्लासरूम इंट्रोड्यूस केल्ली आसा। तातूंत भितर आमी 6 शाळा आयडेंटिफाय केल्या ज्यो प्रोजेक्ट अफेक्टेड एरियाज आसा। वारखंड आसा, कासरवाणे आसा, मोपा, उगवे, तांबोशे, चांदेल अशा ह्यो माध्यमीक आणि प्राथमीक शाळांनी ही सेवा उपलब्ध केल्ली आसा। तातूंत भितर GMR वरलक्ष्मी फाउंडेशनान एक प्रोजेक्टर स्क्रीन कंप्युटर त्यांचे कडेन आशिल्लेच त्या कंप्युटरान अपग्रेड केला। तांकां एक इंटरनेट फॅसिलिटी दिल्ली आसा। ते इंटरनेट फॅसिलिटी आमीच एक्टिवेट दवरतले आणि तशेंच एक्स्ट्रा मार्क्स ह्या कंपनीच्या वतीन ई लर्निंग सॉफ्टवेअर हे सॉफ्टवेअर बऱ्याचशा प्रायवेट स्कुलांनी वापरता आणि ह्या लायव्ह सॉफ्टवेअर हे तांकां दिल्ले आसा। आणि ह्या 6 शाळांच्या वतीन आमी ही प्रोजेक्ट अफेक्टेड एरियाजांक ही फॅसिलिटी अवेलेबल केल्ली आसा। जगात ज्ञानाचे महत्व हे खूप अनन्यसाधारण आहा आणि ज्ञाना सारखे श्रेष्ठ आणि पवित्र असे जगात काहीच नसता। ज्ञान ई लर्निंगच्या माध्यमातून विद्यार्थी ग्रहण करू शकतले आणि ज्ञान हे सूर्याप्रमाणे तेजस्वी असता, चंद्र किंवा चंदनाप्रमाणे शीतल असता, गंगेप्रमाणे पवित्र असता, अमृताप्रमाणे गोड असता। अशा ह्या ज्ञानाची भुरग्यांक आस्वाद घेवपाक ई लर्निंग किंवा इलेक्ट्रॉनिकच्या माध्यमातून विद्यार्थी ग्रहण करू शकतले आणि दे विल पेव द वे फॉर द बिल्डिंग ऑफ ए नेशन ऑफ द ड्रीम्स ऑफ आवर गव्हर्नमेंट। भारत देश एक आदर्श देश जावपा खातीर बरें कितें वायट कितें हे सगळे भुरग्यांक ह्या माध्यमातून कळतले आणि जगात ह्या गावा मार्फत अंडर द कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी GMR कंपनी हे काम करता। त्याबद्दल वी आर इंडीड व्हेरी मच ग्रेटफुल अँड थँकफुल टू देम। इन पर्टिक्युलर वी आर ऑल्सो थँकफुल बिकॉज दे हॅव टेकन धीस रिमोट विलेजेस इन द नेशन बिल्डिंग टास्क आणि ह्या भुरग्यांचे भवितव्य खरोखर येणाऱ्या काळात खूप उज्ज्वल जातले असे म्हाका आतां दिसपाक लागला।